नमस्ते सर्वांना. आता जरा वरचे काम किती झालेलं ते चेक करायला आलो होतो. वरचं काम एकदम चांगलं झालं आहे. जरा स्पीड नॉर्मलला येते आहे, पण आज जरा कामगारांनी सुट्टी घेतली आहे, म्हणून मी वरती आलो की काम कसं झालं ते बघायला आणि मटेरियल किती राहिलं आहे आणि किती लागणार आहे ते सुद्धा बघायला. आपण जे कोल्हापूरवरून टाईल्स आणले होते ना, तर त्या टाईल्समधले थोडेसे टाईल्स आपल्याला कमी पडलेत आणि ते कुठे कमी पडलेत ना ते पण मी तुम्हाला दाखवतो बघा. आता माझ्या पाठीबघा हा आपल्या जो बाहेरचा हॉल आहे, त्याचे जे बाथरूम आहे ना त्याच्यामध्ये आता आतमध्ये जाऊया आपण. बघा इथे एक आपण पायरीसुद्धा बनवलेली आहे. खाली एक पायरी मी उतरलो, हे दुसरी उतरलो, ठीक आहे. आता एवढा जो सेक्शन झालेला आहे बघा, पण आपल्याला एवढे टाईल्स कमी पडलेत. खालचे दिसतात आहेत, म्हणजे जे हे कलर टाईल्स आहेत ना, हे वाले हे कलर टाईल्स आणि आपल्या व्हाईट कलरचे टाईल्स हे आपल्याला कमी पडले आहेत. तर तुम्हाला बॉक्स आय गेस 370 रुपीज पडला होता. ते 5 बॉक्सेस आम्ही ऑर्डर केले आहेत. आता ते येतील थोड्या दिवसांनी. सिमेंट आपले एवढे राहिलेले हे लास्ट ऑर्डर होते आपले सिमेंटचे, आणि सिमेंट पण खूप लागतं कामाला, आणि बाकीचे पत्रे आणि सर्व काम झालेलं आहे. आणि काम काय राहिलं आहे तर वेल्डिंगमध्ये काम खूप राहिलेलं आहे. वेल्डिंगचे काम खूप करायचे आहेत, आणि मी आपल्याला बाहेर लाईट कमी पडते म्हणून आपण इकडे एक फोकससुद्धा बसवणार आहे. इकडे खांब लावणार आहे आणि फोकस बसवणार आहे, म्हणजे सर्व लाईट आतमध्ये येईल. आणि हे सर्व वेल्डिंगचे कामाचे सर्व साहित्य खाली ठेवले, कारण आपल्याला बघा इकडे आता हे धुतली नाही म्हणून. आता समजा या लादीवर मी समजा पाणी मारून दाखवलं तुम्हाला. आता बघा इकडे पाणी आहे डब्यामध्ये, जरासं तरी पण कामातच पाणी आहे. तर हे बघा अशी एकदम छान दिसेल आपली व्हाईट ब्राउनिश टाईप. आणि आपली लादी पण बघा, इथे पण समजा आपल्या लादीवरच सुद्धा मी समजा पाणी ओतलं तर कुठे होतो पाणी, इथेच होतं बघा. अजून ती हे नाही झाली, पण कसं असतं लास्टला अजून एक वॉश असते, केमिकल वॉश म्हणतात किंवा त्याला ॲसिड वॉश म्हणतात. ती केल्यानंतर ना एकदम छान प्रकारे एकदम छान दिसेल, एकदम मस्त. आणि तुम्हाला आता एक सिनेरी दाखवतो पाठी. मस्त वाटली ना. तर घर आपला ऑलमोस्ट स्लो बनतो आहे. कलर पण करायचा आहे. कलरच्या अगोदर पूर्ण टाईल्स आपल्याला घासायचे आहेत, म्हणजे आपल्याला नाही, पेंटरना. तर आपल्याला त्याच्यावरती लक्ष ठेवायचं आहे की ते व्यवस्थित करतायत की नाही. आता खाली उतरताना पावसातून पण इकडे टेन्शन नाही खाली, कारण आपल्या वरती पण शेड आहे बघा इकडे चालताना. मग पाऊस तर येणार, झडी तर मारणार, पण माणूस वरती खाली तर करू शकतो असं. हे बघा माझ्या वरती दिसते शेड. आणि तुम्हाला समोर दाखवायचं आहे, तुम्ही व्हिडिओजमध्ये बघितलं असाल ना की एकदम घाण होतं, सर्व पसारा होता. तर काल आम्ही सर्व साफ करून घेतलेला आहे. हा आपला छोटू गेट, हे बघा समोर, हे बघा सर्व क्लीन केलेलं आहे बघा. सर्वात आधी आपण गेट लावूया. ओके, इकडे बघू शकता सर्व क्लीन बघा. नाही किती पसारा, किती दगडं पडलेली होती बघा, सर्व क्लिअर. हे बघा आता दिसतंय ना सर्व साफसुथरं. आणि बाईकचं कवरसुद्धा धुतलेलं आहे चांगला, आणि बाईकसुद्धा धुतलेली आहे. त्याचप्रमाणे आपली कार पण बघा, इकडचं पण ट्राय केलं की ऑलमोस्ट सर्व क्लिअर करायचं. कार पण धुतलेली, कारचं कवरसुद्धा धुतलेलं आहे. आणि हेच नाही तर बाकी सर्व साफ केलेलं आहे बघा. तुम्हाला आता काय दिसणार, आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल ना, इकडे घाण होती ती सर्व चिरेची घाण होती, ती सुद्धा आपण साफ केलेली आहे. बघा अजून हे सुद्धा दाखवतो बघा. हे जे रूम्स होते, हे रूम्स पण माहिती आहे ना सिमेंटनी पूर्ण झाले होते. तर बघा हे बघा पूर्ण साफ केलेलं आहे बघा, एकदम व्यवस्थित. हेच नाही तर आतलं सुद्धा पूर्ण साफ केलेलं आहे. हा एक रूम झाला आपला. आणि आपला मोटरचं रूम.
हे बघा, हे सुद्धा रूम एकदम साफ केलेले आहे. हा पण रूम पूर्ण साफ केला, तो पण रूम पूर्ण साफ केला. क्लिअर क्लिअर क्लिअर, सर्व क्लिअर बघा, ते पण क्लिअर. आता हे कसं केळफूल आत्ताच पडलं वाटतं, आजच पडलं वाटतं बघा, वरती आपली केळी लागलेली बघा. ओके, तर साफसफाई तर पूर्ण करून घेतली आहे टायमावरती आपण, आणि झाडं पण एकदम साफ केलेली आहेत बघा. झाडामध्ये पण जो कचरा बिचरा पडलेला होता तो सुद्धा साफ केलेला आहे. काजल, हे काजल, चला लॉक समजला. रेडी. आता फक्त हे बाहेरची पण घाण आहे ना, ती पण आम्हाला एकदा व्यवस्थित प्लेन करून साफ करून घ्यायची आहे ना. एक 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 करून सर्व स्टेप्स आम्ही क्लिअर करू. बघा कसं वाटतं वरती ना, ते पट्ट्या मारणार आहे ना, आपल्या लाईटी लावणार आहे ना, त्याच्या पट्ट्या मारणार आहे ना. अजून असं काहीतरी होणार आहे इकडे, ते सरप्राईज आहे तुम्हाला. चला जाऊया आपण. आत्ताच आम्ही आलेलो आहे. पिशव्या कुठे आहे? पिशव्या दोन्ही बाहेर आहे. मार्केटमध्ये जाऊन आलो आम्ही. काय काय आणलं तुम्हाला पटकन जाऊ. जरा किचनमध्ये जाऊ. इकडे बरोबर आहे ना. त्याच्यातलं पहिला मस्का फ्रीजमध्ये थांब. हे बघ थांब, छान टाक. दही पण काढला. दही काढला. दही इकडे मस्का आणि आपले वाटाणे, आपलं डीप फ्रीज. मस्का पण नरम झाला है ना. नेक्स्ट आपण आणलेलं आपलं पहिलंवाला छास कुठे, हा ना. हा छास जरा खाली ठेवतो एकदम इकडे अंड्याच्या ह्याच्यात. बाकी बघा इकडे आम्ही 3 पॅकेट ताक आणलेले आहेत है ना. आणि आपला पहिलाचा पनीर आहे ना. हे 2 पनीर आम्ही आणलेले आहेत, ते असेच इकडे ठेवतो समोर आहे ना, वरती ठेवतो ना. आणि दहीचं पाकिट आणलेलं आहे, दहीचं पाकिट. चला, आपलं किचन पण एवढा मोठा आहे ना की आवडीने आपण किचनमध्ये पण बसू शकतो. आम्ही ट्रायलसाठी जरा वेगळ्या प्रकारचे तांदूळ आणलेत, म्हणजे काय छान लागतात. इकडे 2 सेल आणलेत आपल्याला या किचनच्या घड्याला सेल लावायचे. आणि बाकी काय डाळ कसली घेतली, मसूर डाळ घेतलीत ना, चणे घेतले, हळद आणि ते इन्स्टंट मसाले असतात ना तेवढे. बघा झाली आमची शॉपिंग पटकन. हां नाही अजून दालचिनी. आणि इकडे मला ओट्स घेतलेत. मला इन्स्टंट समजा काय ब्रेकफास्ट म्हणजे काय नाश्ता करायला वाटला ना तर बघा 15 रुपयाचं पाकिट आहे. डायरेक्ट एक करायचं आणि बनवायचं. मच्छर मारत होती. आणि इथे बघा आपला कांदा बटाटा सर्व खाली झालाय. आता ते काजल तोपर्यंत तू भरून घे, आणि तोपर्यंत मी इकडे घड्याळाचं सेल बदलतोय ना. इकडे काजल आपल्याला आजच पॉट पेंटिंग सुद्धा करून दाखवणार आहे. है रे. हो, त्या दिवशी घेतले ना आपण पॉट्स. कुठून घेतले होते आपण? इथे हायवेला. होय. आता संध्याकाळचे 7:25 झालेले आहेत. ओके 7:25 सेट. ओके, आपल्याकडे चालू झालेला तर वरती लावतो. आणि ते बघा हा आंबा बघा मी पाण्यातच भिजवून ठेवला होता बघा. एक लास्ट आंबा राहिला आहे ना. हो, हा लास्ट आहे.
त्यानंतर नो आंबे, आता नो आंबे नाही, आता गाळावर बघा आंबे यायला लागले सगळीकडे. लाल आंबे येतील, लय हिट होतो बाबा, है ना. लाल आंबे येतील लाल. आणि ह्या सगळ्या भाज्या आणल्या, कोबी, हे सर्व भाज्या आणल्यात आपण ना. हो, कोबी, वांगी, लिंबू, भेंडी आणि लिंबू, हे फ्रीजमध्ये ठेवायचे. हो. आणि हे लसूण, लसूण आपल्याला 20 रुपये पाव ना. हो, आपण अर्धा घेतले. हे गेली आपली लसूण. आणि इथे गेले आपले बटाटे. हे आता बटाटे कांदे आपले भरायचे. बटाटे 30 रुपये किलो ना आज भाव. हा, आपण 2 किलो घेतले ना. आणि कांदे 25 रुपये किलो. आपण आणि 3 किलो घेतले. नमस्ते सर्वांना. आज आम्ही इकडे बिर्याणी बनवतो आणि स्पेशल म्हणजे काय तर ही बिर्याणी 2 माणसासाठी आपण बनवतो. एक विचार येतात ना की 2 माणसासाठी काय बनवायची बिर्याणी. आपणच हा विचार करत होतो की काय बनवायचं 2 माणसासाठी. पण 2 माणसं जर खाणारी असतील ना तर बनवायला पाहिजेच, आणि दोघांची फेवरेट असली तर बनवायला लागतेच. तर इकडे आम्ही सर्व साहित्य काढलेलं आहे. गॅस आम्ही चालू केलेला आहे. सर्वात आधी आपल्याला आपल्या भांड्यामध्ये तेल घ्यायचं आहे. आणि इकडे आम्ही बिर्याणी बनवतो तर तुम्हाला साहित्य पण दाखवतो बघा. इकडे आम्ही बिर्याणी 400 ग्राम चिकनचं बनवतोय. आणि इकडे सर्व साहित्य घेतलेलं टाकताना मी तुम्हाला सर्व सांगतो. तेल घेतलेलं आपण गरम करतोय, ठीक आहे. आणि आज आम्ही जो चिकन घेतला तो आम्हाला 260 रुपीज किलो, 130 रुपीज हाफ किलो मागितला, पण त्याच्याकडे कमी होता, मग त्यांनी 100 रुपयाचा दिला. म्हणजे 400 ग्राम आम्ही हा चिकन घेतलेला आहे. तो चांगला साफ करून 2-3 पाण्याने साफ करून ठेवलेला आहे. त्यासोबतच इथे बघा लेफ्ट साईडला माझ्या आपण भात 80% शिजवून घेतला आहे ना, हे बघा, ठीक आहे. आता ठेवा बंद करून. आणि हा बिर्याणीचा राईस आहे. हां, बिर्याणी राईस. आहे. ते आपलं जसं तेल गरम होईल, तेल गरम झाल्यानंतर आपल्याला इकडे सर्व गरम मसाले टाकायचे आहेत. गरम मसाल्यामध्ये बघा काय काय घेतलं मी. 3 तमालपत्र घेतलेलं आहे, थोडेसे 5-6 काली मिरी घेतलेले आहे, 3 लवंग घेतले, 2 वेलची घेतलेली आहे, आणि 2 दालचिनी घेतलेली. हे आपल्याला सर्वात आधी तेलामध्ये टाकायचं आहे. पण सर्वात आधी आपलं तेल गरम झालं पाहिजे. आता तुम्हाला जे साहित्य दाखवलं गरम मसाल्याचं ते आपण आपल्या तेलामध्ये टाकायचं आहे. आणि आपल्या इकडे तमालपत्र पण आपण 3 टाकतो बघा. हे तेल ॲक्च्युली काय झालं माहिती आहे का, जास्त गरम झालं. त्यानंतर इथे आपण 4 कांदे घेतलेले आणि एकदम बारीक पण नाही बघा, अशा फॉर्ममध्ये आपण उभे कापलेले आहेत, ठीक आहे. हे आपण टाकूया तेलामध्ये. आता हे आपल्याला कांदे चांगल्या प्रकारे परतवायचे एकदम चांगलं, कारण हे जीच ग्रेव्ही होणार आहे. आपण काय करणार आहे या बिर्याणीमध्ये, या टोपामध्ये आपण चिकन ग्रेव्ही बनवणार आहे. इकडे भात आहे. आता 3rd टोपामध्ये जे इकडे टोप आहे ना, तिकडे आपण लेअर लावणार आहे. म्हणजे लेअरची आपण बिर्याणी बनवणार आहे आणि मस्त खाणार आहे. आम्हाला आला राग, रत्नागिरीमध्ये फिरलो आणि बिर्याणी नाही, आणि एकीकडे बिर्याणी गेलो तर तिकडे बिर्याणीची प्राइस किती घालायच्या, 240, 250 रुपये एक प्लेट. आणि क्वांटिटी पण कमी. आणि क्वांटिटी मी बोललो काय बाबा एवढी महाग विकतात. त्यापेक्षा मी आणलं, गेलो 100 रुपयाचं चिकन आणलं. आणि साहित्य तर आपल्या घरी असतं. हां, असतंच. आणि इथे बघा मी कांदा परतून घेतोय. त्याच्यासोबतच इकडे आपण मिक्सरमध्ये ना कोथिंबीर घेतली आहे, थोडीशी कोथिंबीर आणि 2 मिरची, हे आपल्याला काजल ग्राइंड करायचं. आणि कांदा जरा चांगला हे झाला पाहिजे म्हणून जरासा मी मीठ टाकतो. आणि कांदा जरा झाला पाहिजे म्हणून मी हलकासा मीठ टाकतोय बघा, म्हणजे तो चांगला फ्राय होतो आपला. कोथिंबीर आणि 2 मिरची, थोडंसं पाणी घालून आपल्याला याची पेस्ट बनवायची. इथे बघा आपला कांदा पण इकडे फ्राय होतोय. त्यासोबत इकडे आपण कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे. इकडे आपला कांदा परत तोपर्यंत मी तुम्हाला इकडे साहित्य दाखवतो. इकडे 3 टोमॅटो घेतले. इकडे आपल्याला 1 चमचा आला लसणाची पेस्ट घ्यायची आहे. इकडे आपण बिर्याणी मसाला घेतलेला आहे, ऑप्शनल आहे, असेल तरी चालेल, नसेल तरी चालेल. इकडे 400 ग्राम चिकन घेतलं, तुम्ही अर्धा किलो घेऊ शकता, तुम्ही 300 ग्राम घेऊ शकता, डिपेंड तुमच्यावरती. इकडे आपण रेड काश्मीरी चिली पावडर घेतलेली आहे. इकडे आपलं घरगुती लाल मसाला घेतलेला आहे, हळद आणि आपलं मिरची आणि कोथिंबीर, आणि त्यासोबत इकडे आपल्याला मीठ. म्हणजे आपलं घरगुती साहित्य आहे, इझी आहे. प्रोसेस एकदम इझी करून बघा तुम्ही, नक्कीच आवडेल तुम्हाला. कांदा बघा इकडे आता मध्ये जरा लाल झालेला आहे, आणि ह्या प्रोसेसला थोडा टाईम जाईल, 3-4 मिनटं, पण रेसिपी एकदम छान होणार जर असं आपण चांगला परतवलं. आता इकडे आपला कांदा बघा आपण ब्राऊन करून घेतलाय, पूर्ण रेड करून नाही घेतलाय. आपण ते बरिस्टा असतं ना, ते आपण वरतून जे टाकतो तसं नाही केलं, ब्राऊन करून घेतलं. आणि मध्ये तेल आहे ना, तर त्याच्यामध्येच आपण तेलामध्ये 1 चमचा आलं लसणाची पेस्ट एकदम चांगली भरून टाकायची. हे बघा, ही टाकली आपण आलं लसणाची पेस्ट, ती जरा आपण तेलामध्ये जरा फिरून घेऊया. म्हणजे तेलात फ्राय झाली ना की मस्त लागेल त्याची चव, है ना.
आलं लसूण टाकल्यावर जरा सुगंध येतो ना त्याचा वेगळा. येतो आणि तो सुगंध जाऊपर्यंत ते कुक करायचं ना. हो त्याचा चरचरपणा पण जरा कमी होतो लगेच कमी मग. होतो हा. म्हणजे म्हणजे त्याला समजायचं कांद्यामध्ये की मिक्स झालं. करून टाका. ठीक आहे. आता इकडे मी गॅसची फ्लेम एकदम लो केली होती जेव्हा आपण आलं लसणाची पेस्ट टाकतो ना. आता परत मीडियमवर केलं आहे मी. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे टोमॅटो. आता इकडे आलं लसणाची पेस्ट टाकून आपल्याला 1 मिनिट झालेलं आहे. इथे आपण 2 टोमॅटो घेतलेत ना ते आपण टाकणार आहे. आला का सुगंध आला का? आला सुगंध आला. आता इकडेच आपला टोमॅटो पण होतोय ना. आपला टोमॅटो पण होऊ द्यायचा. त्यासोबतच इकडे आपण आपली जी पेस्ट केली होती ना जी आपण कोथिंबीर आणि मिरची. कोथिंबीर आणि मिरचीची. हां आता ह्याच्यात पण आपल्याला पाणी टाकून हे सर्व टाकायचं ह्याच्यात. ठीक आहे. आता हे भांड्यातून सर्व क्लिअर करून ह्याच्यात टाकायचं. ताईची स्टाईल कशी? पडेल इथून. नाही पडणार बघ टाईट होतं ना. चला भांडी काका मित्रमंडळ. तर इथे जो आहे आलं लसणाची पेस्ट जी आपली एक्स्ट्रा आहे. आलं सुगंध आला. हा सुगंध. काजल बघा कशी एक्सप्रेशन करते. खरंच सुगंध आला. आपण आता ती पेस्ट टाकली ना त्याने लगेच आला. आता आपल्या आलं लसणाची पेस्ट याच्यात ठेवतो मी. आता ह्याच्यानंतर आपल्याला सर्व आता मसाले टाकून घ्यायचे. चला इकडेच आता तिकडे ती भांडी घासते फटाफट. इकडे आपण जे बिर्याणी मसाला घेतला होता ना काजल तो आपण 1-2 चमचा घेतो. ती बिर्याणी मसाला आपण टाकायचा याच्यात पूर्ण. ठीक आहे. आणि जर तुमची राईसची क्वांटिटी जास्त असेल तर त्यानुसार बिर्याणी मसाला टाका. राईस आणि चिकन वाढलं साहित्य वाढलं ते मसाले वाढले. हो. इकडे त्यासोबत आपण थोडीशी हळद टाकणार आहोत. एकदम थोडीशी टाकणार आहोत म्हणजे पाव चमचा आपण बोलू शकतो. पाव चमचा हळद. आपला बिर्याणी मसाला. इकडे काश्मीरी रेड चिली पावडर म्हणजे थोडासा त्याला रेड कलर येण्यासाठी. हा मसाला काय तिखट नसतो. आणि त्यासोबतच आपला घरगुती आपला जो मसाला असतो ना तो आपल्याला तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की आमचा घरगुती मसाला एवढा तिखट नाही. तर आपण 1 चमचा तरी पण 1 चमचा मिळतो. तर चांगलं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. इकडे आता आपल्या रेसिपीमधला जो टोमॅटो आहे त्याची पण चांगली ग्रेव्ही आणि सगळं मिक्स झालं पाहिजे. तर आपल्याला 1-2 मिनटं आता परतून घ्यायचं आहे. तू काय करतेस रे? आपण याला चांगलं ढवळत राहायचं आणि आपलं जे आतमध्ये जे टोमॅटो आहे ना त्याला पण जरा असे स्मॅश करायचे. मॅश केल्याने कशी ती ग्रेव्ही चांगली बनवली. जास्त मॅश करायची पण गरज नाही. ऑलमोस्ट ती ग्रेव्ही व्हायला आली ना. एकदम ग्रेव्ही छान वाटते ना. मस्त वाटते. आणि सुगंध तर इतका सुटलाय ना काय माहित नाही. मी जराशी पण काय मसाले टाकले की सुगंध सुटतो. आम्ही काय खोटं नाही म्हणत. लास्ट टाइम पण परवा नाही बनवलेलं डाळ बनवली होती ती 2 डाळी मिक्स करून तेव्हा पण एकदम सुगंध लगेच सुगंध सुटलेला. म्हणजे आहे काहीतरी आहे जादू. म्हणून तर मी बोलली ना माहिती हा थांबे दे ठाकूर. आणि इकडे बघा खाली कायच लागलेलं नाही बघा. आपण कसं त्याला चांगलं परतवतोय ना. हे बघा खाली बघा कायच नाही लागलेलं आहे. जरा गॅस आता मीडियम करतोय मी. आणि ह्याच्यातच आपल्याला आता मीठ टाकायचं. आपल्या चवीपुरतं मीठ हा पूर्ण. मी हाताने टाकतो कधी पण मीठ. इकडे आपलं मीठ टाकलेलं आपल्या चवीपुरतं. आपल्या मिठाचं पण काम झालेलं आहे. आता आपल्याला याच्यात टाकायचं आहे चिकन. हे बघा किती घेतलेले आपण 400 ग्राम. होय. दिसतंय ना. कसं वाटतंय बघा. मस्त. भूक लागली. पण अजून आता चिकन टाकलं. चिकन मिनिमम 15 मिनिट्स मॅक्झिमम 20 मिनिट शिजायला लागतं. ते आपल्याला शिजवून पण घ्यायचं. तर त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि मम्मीच्या भाषेत झाकण मारायचं आपल्याला. एवढं होणार ना 2 माणसं ना एकदम पोटभर जेवतील. जसं मी आणि काजल कसं खाणारी माणसं आहेत ना. आम्ही 1 प्लेट नाही खात. आम्ही 2-2 प्लेट खातो. हो. आणि हे बोलण्यात आपल्याला कसलाही काय बोलतात कसली लाज वाटत लाज वाटत नाही. खाणारी माणसं ते खाणारच. यंग पिढी आहे. हो मग सर्व डायजेस्ट करतं आपलं पोट. नंतर बघायचं 50 मध्ये पण नंतरला अंतर. तिकडे आपल्याला आता झाकण मारायचं आहे. कोणताही झाकण घेऊ शकता. तुम्हाला आवडीने झाकण मारा मित्रमंडळ. इथं गॅस आपण एकदम स्लो केलेला आहे. आपल्याला हे 10 ते 15 मिनटं शिजवायचं व्यवस्थित.
आणि मध्ये 3-4 वेळा आपल्याला असं उघडून आपल्याला ढवलायचं पण म्हणजे खाली लागलं नाही पाहिजे ते. बाहेर फॅनचा आवाज नाही येणार ना ह्याच्यात. आता इकडे आपले 4 मिनटं झालेले आहेत आणि मी दर 4 मिनिटांनी आपलं जरा हे करतो. आणि इकडे बघा चिकनलाच आपलं पाणी सुटलेलं आहे. आपण पाणी जरा पण टाकलं नव्हतं ना. हो. पाणी कोणत्या प्रकारे गेला होता तर आपल्या फक्त ते जे आपण मिरची आणि कोथिंबीर केलं होतं ना तेवढ्यातच आपण पाणी टाकलं होतं. बाकी हा पाणी जो दिसतोय तुम्हाला तो चिकनचंच पाणी सुटलेलं आहे आणि चिकन त्याच्यामध्ये शिजणार. आता इकडे मी जर तुम्हाला कन्फ्युजन होत असेल तर सुरुवातीला मी टायमर लावून पण ठेवायचो. जर समजत नसेल की चिकन किती शिजला की नाही तर 15 मिनटं लागतं चिकन शिजायला. एकदा मी स्वतः बनवलं तर मम्मीचा व्हिडिओ बघत तर मी 12 मिनटात चिकन काढला होता. सर्व कच्चा झाला होता, परत शिजवायला लागला होता. चिकनला 15 मिनटं लागतात आणि जर मटण असेल तर कुकरचे 3-4 शिट्या कराव्या लागतात किंवा असं शिजवायला गेलं तर खूप वेळ लागतो मटणामध्ये. आता बघ इकडे चांगलं ठेवलं आणि जरा पण खाली लागलेला नाही बघा है ना. पण ग्रेव्ही पण छान झाली ना गाजर. हो दिसतंय पण छान ना. चला तर परत इकडे कोणाला पाहिजे आम्हालाच पाहिजे इकडे भूक लागली. आणि इकडे आपला भात पण रेडी आहे आणि इकडे बेटिंग करायची आपण आता. परत 3-4 मिनिटांनी ठेवले ते पण मी 15 मिनिटं शिजून घेणार. आता इकडे बघा आपले 10 मिनिटं झालेली आहेत. आता इकडे आपलं चिकन शिजलं आहे व्यवस्थित तरी आपण अजून टाईम घ्यायचा शिजवायला. 12 मिनिटं दिसतो आपल्याला शिजलेला पण तो शिजलेला नसतो. कसं वाटतं सांग. एक नंबर मस्त ना. बघून कोणी पण हे बघा. जेवूया. आणि चिकन पण बघा अशा चमच्याने हे होतं तरी पण आपण 12 मिनिटं झालेले तिकडे. आणि तुम्हाला पाहिजे बघायचं असेल तर किती मिनिटं झाले मी इकडे टायमर सुद्धा लावलेला आहे बघा दिसतोय. आता इकडे 12 मिनिटं होतील बघा व्यवस्थित है ना. 3, 2, 1 आता इकडे 12 मिनिटं झालेली आहेत तरी पण आपण चांगला ढवळलेला आणि खाली पण नाही लागलं बघ. आता लागलाय का खाली नाही लागलं हे बघा एकदम क्लिअर. स्लो गॅसवर ठेवलेलं आपण कुक व्हायला. कारण मी जरी रेसिपी कमी बनवत असलो पण 5 वर्ष मी तो अभ्यास म्हणजे रेसिपी बघतोय मम्मीकडे बघत एवढं हे झालं ना की सर्व गोष्टीचं नॉलेज आलेलं आहे ना. काय किती टाकायचं काय जरी मी रेसिपी व्हिडिओ शूटमध्ये कधी दाखवलं नसेल पण मम्मीच्या पाठी ना असं मी असं बनवायचो. फक्त मम्मीला किंवा घरी कोणी असेल ताईला आता काजलला सर्वांना मी फक्त कांदे कापायला आणि टोमॅटो म्हणजे साहित्य मला कापून द्या. मी त्यांना सांगतो की असं साहित्य पाहिजे फक्त कापून द्या मला. ठीक आहे आता हे शिजते ना व्यवस्थित. चला आता परत आता एक लास्ट आपण चपाती घेऊन बसूया आताच. हा हे सुद्धा हे रेडी आहे टोटल. हे सुद्धा तुम्ही घेऊ शकता. फक्त आपण कसं बिर्याणी करतो म्हणून आपल्याला राईस मध्ये सगळं ते लेअर करायचं. बिर्याणी हे हा चिकन जेव्हा राईस मध्ये मिक्स होऊन जा तेव्हा आपण लास्टला जेव्हा ठेवणार ना तेव्हा आउटस्टँडिंग कॅमेरामॅनचे एक्सप्रेशन बघायचे. कसे एक्सप्रेशन बघायचे आउटस्टँडिंग असणार आहे मला माहिती आहे. चला आता किती मिनिटं इकडे दाखवतात इकडे 13 मिनिटं. अजून 2 मिनिटं आपण झाकण मारूया. नंतर मग आपल्याला ह्या टोपात लेअर करायचे सर्व त्याची. मला बेस्ट पार्ट वाटते लेअरिंग करायची बिर्याणीची. एक असं क्रिएटिव्ह काहीतरी वाटतं. इकडे आपली रेसिपी चालू आहे. गॅसच्या आपण लांब जायचं नाही पण प्रेझेन्स ऑफ माइंड असेल ना तर जरा आपण जाऊ शकतो तिकडे. आता इकडे बघा ह्या रूममध्ये काळोख आहे आणि इकडे आपला मोबाईल चालू आहे आणि आपलाच व्हिडिओ बघतोय ना आपण. तर इकडे आपल्याला गॅस उघडून पण बघायची गरज नाही. इकडे मला बरोबर 18 मिनिटं व्हायला आली आहे. इकडे मी गॅस बंद करतो. ठीक आहे गॅस बंद झालाय सर्व झालेलं आहे. आता आपला हा टोप जो भाताचा टोप आहे ना गरम आहे पण एवढा पण गरम नाही नको हाताने भिजेल. तर आपल्याला हा टोप असा खाली घ्यायचा आहे. इकडे आपण हा खाली घेऊया आणि इथे आपल्याला हा टोप घ्यायचा आहे. ठीक आहे इथे आपण मी गॅस पेटवतो जरा. आता ह्याची लेअरिंग कशी देतोय बघा मी. गॅस पेटवलाय जो पाणी पिणी आहे ना तो जरा आपण पुसून घेऊया. ठीक आहे पाणी पिणी पुसून घेतलंय आणि फक्त जरासा तेल घ्यायचा आपल्याला एकदम थोडासा म्हणजे आपण त्याला सर्व स्प्रेड करून घेणार आहे इक्वली सगळीकडे. ठीक आहे हा तेल स्प्रेड करायचा आपल्याला असं. मग दिसतोय ना स्प्रेड होतोय. आपल्याकडे तो आता ब्रश नाही का इकडे नाही तो विट्रोलला ब्रश राहिला ना म्हणजे ब्रशने कसं आपण लगेच स्प्रेड केलं असतं. असंही झालंय तसंही झालंय. आता आपण गॅसवर ठेवलेलं आहे. इथे आपण मी तुम्हाला झाकण खोलून दाखवू कसं दिसतंय ते. आता इकडे माझ्या पण तोंडाला पाणी सुटलेलं आहे आणि कॅमेरामॅनच्या पण. म्हणजे काढूया कसं वाटतंय गाजल कशी झाली आहे ग्रेव्ही. मस्त आहे ना. हे बघा खाली लागले का बघ खाली लागले का बघ. नाही ना दिसते ना चिकन शिजलेलं इकडे व्यवस्थित. आता ही आपली ग्रेव्ही झालेली आहे रेडी. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे इकडे बघा गॅस फास्ट केलेला आहे. इथे आपला अर्धा चिकन. ठीक आहे हा अर्धा चिकन बघा अर्धा चिकन आपल्याला खाली टाकायचं आहे. जर आपण गॅस स्लो केला आहे
आणि आपण जरा त्याला स्प्रेड करून घेतलं का ठीक आहे. झालं. आता आपल्याला ह्याच्यातला अर्धा भात, अर्धा चिकनचा अर्धा भात. आता हे आपण जरा स्प्रेड करून घ्यायचं. आता हीच बिर्याणी जर आपण बाहेर बनवली ना कोणी, तर ते काय करणार माहिती आहे का, ह्याच्यावरती आता कलरचं पाणी जरा ह्याच्यावर टाकणार. म्हणजे हिरवं टाकू शकतो किंवा आपण लाल टाकू शकतो किंवा ऑरेंज. ह्याच्यावरती फक्त ते असे हातावर घेतात आणि असे स्प्रिंकल करतात. म्हणजे ते कसं जरा दिसायला पण छान वाटतं. पण आपल्याला ना, आपण घरीच खायचं आहे. आपल्याला दिसण्यापेक्षा आपल्याला टेस्ट महत्वाची आहे ना. उलट टेस्ट दिसण्याने पण जरा फरक पडतो. कोणती रेसिपी लाल भडक असेल ना तर काजळला लाल भडक असेल किंवा अशी रंगीत असेल तर कसं मस्त वाटतं आणि असं खायचं मन करतं लगेच. चला इकडे आपण भात टाकलेला आहे ना. आता आपला जो काही चिकन उरलेला आहे तो आपण ह्याच्यावरती टाकायचा आपल्याला. आता सेकंड लेअर चिकनचा. आता ह्याच्याबरोबरच कधी कधी काय असतं, जे रेग्युलर बिर्याणी बनवणारे असतात ना, त्यांच्या फ्रीजमध्ये बरिस्टा म्हणजे जे ऑनियन असतं ना, कांदा लाल केलेला असतो कुरकुरीत, तो सुद्धा त्यांच्याकडे असतो. तर तुम्ही आता ह्या लेअर नंतर तो कांदाही टाकू शकता. पण आपण आता बनवायला आपल्याला टाइम नाही तर आपण नाही बनवला आणि बनवून टाकला तरी चालतो. हा चिकन जो होता ना, तो चिकन आपण दुसऱ्या प्रकारचं बनवायला गेलो तर आपण मॅरिनेट करून सुद्धा बिर्याणी बनवू शकतो. दहीमध्ये मॅरिनेट, पण ती वेगळी प्रोसेस होते आणि त्या बिर्याणीला वेगळं नाव सुद्धा आहे. तर आपण जो चिकन टाकलेला आहे तो आपण इक्वली स्प्रेड करायचा असं. हे बघा दिसतंय. ह्याच्यावरती आपल्याला भात टाकायचा. हा शेवटचा लेअर भाताचा. आणि भात पण आता इकडे आपल्याला परत हा गॅस 5 मिनिटासाठी असं लो फ्लेमवर टाकून ठेवायचं आहे. आणि जर तुमच्याकडे साजूक तूप असेल तर तुम्ही ह्याच्यावरती साजूक तूप सुद्धा टाकू शकता असं वरतून. त्यांनी काय होतं, त्यांनी आपला भात फलफलीत होतो आणि त्याला एक वेगळी चव येते. मग टाकूया, चव येते मग टाकूया. ह्याच्यावरती असं एक टाक हलकंसं. ओके झालं ते टाकून. आता जरासं इकडे सेंटरला टाक. ओके बस सेंटरला टाकलं. आपण झाकून ठेवायचं. आता इकडे झाकण मारा मित्रमंडळ. आपण जो झाकण घेतलेलं आहे त्याचा बिर्याणी सर्व एक झाली पाहिजे म्हणून आपण आता बंद करून ठेवतो. इकडे आपण 2-3 मिनिटासाठी 5 मिनिटासाठी बंद करून ठेवणार आहे. म्हणजे आपली रेसिपी झाली. बुशुक गडी आई है. 2 ताटं घेतलेले आहेत. इथे गॅस मी बंद केला 5 मिनिटानंतर आणि 5 मिनिटात तो झाकण तसाही ठेवला. म्हणजे बंद करून पण तसंच ठेवलं. म्हणजे ते हा म्हणजे ते कसं बिर्याणी भात चिकन सर्व मुरेल एक दुसऱ्यात है ना. चला आता उडूया. वरती तर तुम्हाला दिसणार नाही. वरती कधी कधी काय असं आपण कोथिंबीर सुद्धा टाकू शकतो अगोदर, पण मी नाही टाकले कारण आपण ते पेस्ट करून टाकले होते. जास्त पण ते चांगलं नाही वाटत. मग त्याची टेस्ट होते पूर्ण कोथिंबीरची. आता इकडे आपली झालेली आहे. आता आपण इकडे आता तर तुम्हाला काय दिसणार नाही, पण जेव्हा आपण सर्व करणार ना तेव्हा ते तुम्हाला छान वाटेल. करूया सर्व. करा. चला आता काढूया सर्व. ठेवायचं खाणे. आपली बिर्याणी रेसिपी झालेली आहे. आता काजल आणि मी खाणार आहे पोट भरून. बिर्याणीसारखी बिर्याणी झालेली आहे. खूप टेस्टी आहे. आता रगडा. आता आम्ही खातो. प्रचंड टेस्टी आहे. खातो कारण त्यांनी बनवले म्हणून मी बोलत नाही, पण खरंच खूप टेस्टी आहे. खूप दिवसांनी केली ना म्हणून ते टेस्टी वाटते एकदम जास्त. खूप छान आहे. आता मी रगडतो खातो आणि तुमच्याशी नंतर बोलू. आणि तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला पण खूप आवडेल. चिकन पण एकदम व्यवस्थित दिलेलं आहे. इथे जरा तुम्हाला फॅनचा आवाज येईल आणि मोबाईलचा आवाज येईल. मोबाईल जरा पॉज तर काजल. इथे बघा माझा ताट जेवढा घेतलेला तेवढा खाल्ला मी. काजल तुला पण लागेल ना थोडं. तर काजल चक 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 करत आलेली आहे. इथे मी वाढतो ते तुला. ते ताट ठेव खाली. आता कॅमेऱ्याला दाखवतो केवढा घेतलास. कॅमेरावरती आपला. आता मी इकडे काय केलं, आपली जी बिर्याणी होती ती संपूर्ण मिक्स करून घेतली आहे ना. आणि चिकनचे पीस पण मला व्यवस्थित वाटले. आम्हा दोघांना पुरले आहे ना. त्याला बाहेर जायची गरज नाही. आपल्या घरीच पार्टी झालेली आहे. बाय बाय. ताटात एवढाच भात आहे. टोपात काहीच नाही आहे. टोपात गुल. इथे आमचं मन पण भरला, पोट पण भरला. रेसिपी पण पूर्ण संपलेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण आम्हाला सांगा.
आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल घंटी रेसिपी वाजवा. नक्की ट्राय करा. रेसिपी बनवा घरी. बाय बाय.